तर तुम्हा सर्वांचे रक्षण करणारे आपले संरक्षण करते पोलीस बांधवांना सुद्धा आरोयुक्त थंड पाणी मिळाले पाहिजे यासाठीचे सामाजिक भान जपत वणी पोलीस स्टेशन मध्ये देखील आरोयुक्त थंड पाण्याच्या पाणपोईचे डॉक्टर महेंद्र लोढा यांनी निर्माण केले। वणी पोलीस स्टेशनचे ठाणेदार बाळासाहेब खाडे यांच्या हस्ते पाणपोईचे रितसर लोकार्पणही करण्यात आले। वणी पोलीस स्टेशन में लोढ़ा हॉस्पिटल डॉक्टर लोढ़ा साहेब यांचे सहकार्याने जे पोलीस स्टेशनला येणारे लोक आहेत त्यांना जे प्यासाठी ओरिजिनल आरोचं पाणी त्यांना भेटायला पाहिजे, स्वस्त पाणी स्वच्छ पाणी भेटायला पाहिजे या उद्देशाने त्याने पोलीस स्टेशनला आज पाणपोईचं उद्घाटन आम्ही आमचे पोलीस लोढ़ा साहेब यांच्या हॉस्पिटलच्या सहकार्याने आज एक त्याचा प्रारंभ केला आणि मी त्यांचं अभिनंदन आणि कौतुक पण करतो की त्याने एक असा एक प्रकल्प सुरू केला आणि पूर्ण गावात आणि त्या उद्देशाने त्याने आम पब्लिक इथे पोलीस स्टेशनला त्यांना स्वच्छ पाणी भेटायला पाहिजे पोलीस स्टेशनला पण या उद्देशाने ते एक पाणपोईचं उद्घाटन झालं। त्याच्या वणीकर याने एक सुखद एक वातावरण आणि स्वच्छ पाणी भेटून यांच्यासाठी मी त्यांना शुभेच्छा पण देतो आणि हे प्रोजेक्ट आणि ते प्रकल्प असा सुरू ठेवा अशी कल्पना करून आणि त्याला भविष्यासाठी धन्यवाद। लोढ़ा हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर महेंद्रजी लोढ़ा यांना आम्ही प्रशासनाच्या वतीने व पोलीस पाटील नाते यांना पाणपोईची विनंती केली। डॉक्टर साहेबांनी आमच्या विनंतीला मान देऊन जनतेच्या सोयीसाठी व आमच्या कर्मचाऱ्याच्या सोयीसाठी इथे पाणपोई लावली, याबद्दल मी लोढ़ा हॉस्पिटलचे मनपूर्वक आभार मानतो। मागील 1.5 महिन्यापासून गावात पूर्ण ठिकाणी जे आरोच्या पाणपोई लावले त्याचाच एक उपक्रम म्हणून आज पोलीस स्टेशन येथे एक आरोची पाणपोई लावलेली आहे। हे लावत असताना मला एक गोष्ट वाटली की खरंच आपण उशीर केला इथे लावायला, कारण की जे आपल्या पूर्ण गावाची सुरक्षा किंवा उन्हातानात फिरून आपल्या सर्वांना सुरक्षा देतात तर त्यांच्या पाण्याकडे आम्ही दुर्लक्षच केलं होतं। परंतु आज समाधान आहे की जे पूर्ण गावाला सुरक्षा देतात, आपल्या जीवाची काळजी घेतात, कमीत कमी त्यांची तहान आपण भागवू शकतो पाण्याची आणि इथे पाणपोई राहील। इथे तर सर्व पोलीस मंडळी तर त्याचा लाभ घेतीलच, परंतु सर्वात महत्त्वाचं आहे जे पोलीस स्टेशनला आपले घराणी घेऊन येतात, जे आधीच परेशान असतात, इथं आल्यानंतर त्यांना थंड पाण्याची सुविधा होईल आणि ही पाणपोई ही 12 महिने इथे चालू राहील आणि इथे याच्या स्वच्छ आरोचं चिल्ड वॉटर यांना इथे उपलब्ध करून देण्यात येईल। ही सुविधा आम्ही बाकी ठिकाणी तर केली आहे, ही इथे सुविधा लोढ़ा हॉस्पिटलतर्फे केलेली आहे।